नमस्कार, आयकेन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सैनी स्कूलने नुकतीच त्यांची अँसर की त्यांच्या पोर्टलला अपलोड केलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्याने जे त्यांच्या अँसर कीज सबमिट केल्या होत्या त्या सुद्धा आपापल्या पोर्टलवरती विद्यार्थ्यांना पाहायला मिळणार आहेत. याच्यामध्ये ज्या काही चुका असतील ह्या दुरुस्त करण्यासाठी आपल्याला चॅलेंज करायचे आहेत. हे चॅलेंज कशा पद्धतीने करायचे हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम तुमच्याकडे तुमचं पोर्टल ओपन करण्यासाठी विद्यार्थ्याचा ऍप्लिकेशन नंबर आणि त्याची जन्मतारीख जवळ असणे गरजेचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन ऑल इंडिया सैनी स्कूल एंट्रन्स एक्झाम 2024 म्हणजे AISSEE 2024 हे टाईप करून सर्च करा. अशा प्रकारे तुम्हाला तिथे वेबसाईट भेटेल. या वेबसाईटमध्ये ज्यावेळेस तुम्ही जाल तेथे चॅलेंज हिअर फॉर अँसर की किंवा चॅलेंज हिअर फॉर अँसर की चॅलेंज सॉरी क्लिक हिअर फॉर अँसर की चॅलेंज हे तुम्हाला पाहायला मिळेल. याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस येतोय. ऍप्लिकेशन नंबर डेट ऑफ बर्थ येथे तुम्ही विद्यार्थ्याचा ऍप्लिकेशन नंबर टाकू शकताय. त्यानंतर डेट ऑफ बर्थ विद्यार्थ्याची टाकून घ्या. पुढे दिलेला जो कॅप्चा आहे केस सेन्सिटिव्ह जो पिन आहे तो तुम्हाला एंटर करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस येईल. येथे विद्यार्थ्याचं नाव आणि डिटेल्स तुम्हाला पाहायला मिळतील. यामध्ये व्ह्यू OMR शीट, चॅलेंज अँसर की, व्ह्यू चॅलेंज ऑन अँसर की, चॅलेंज OMR शीट आणि व्ह्यू चॅलेंज OMR शीट अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन्स पाहायला मिळतील. यामधील सर्वप्रथम व्ह्यू OMR हे ऑप्शन मध्ये जाऊन तुमची जी विद्यार्थ्याची अँसर की जी आहे ही तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. यासाठी राईट क्लिक करून सेव्ह इमेज या बटनावर क्लिक करा. येथे तुम्ही इमेज सेव्ह तुम्ही करू शकता. ते सेव्ह केलेली इमेज तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला नंतर ओपन करता येईल. मी इमेज ऑलरेडी डाउनलोड करून ठेवलेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यातला पुढचा टप्पा आहे चॅलेंज OMR शीट. आपण जी OMR शीट तिथे सबमिट केलेली होती विद्यार्थ्यांनी सेम त्याच पद्धतीने त्याच्या ज्या अँसरच्या एंट्रीज आहेत या आहेत का हे पाहण्यासाठी तुम्हाला मी स्क्रीनवरती दोन्ही अँसर कीज घेतलेले आहेत. उजव्या बाजूला जी अँसर की आहे ती विद्यार्थ्याने सबमिट केलेली आहे आणि डाव्या बाजूला जी आहे ती संगणकाद्वारे त्यातली ऑप्शन्स चेक करून बनवलेली OMR शीट किंवा अँसर की आहे. हे क्रॉस व्हेरीफाय तुम्हाला सर्वप्रथम करावं लागेल. इथे चार नंबरचा ऑप्शन विद्यार्थ्याने रंगवलेला आहे. इथे चार नंबरचा ऑप्शनला इथे डार्क सर्कल दिसते. इथे दोन नंबरचा आहे, इथे दोन नंबरचा आहे. अशा प्रकारे तुमची सर्व अँसर की तुम्हाला इथे एकदा क्रॉस व्हेरीफाय करून घ्यायची आहे. जर याच्यामध्ये जर काही क्लेम असेल म्हणजे विद्यार्थ्याने दिलेला अँसर की मधील रंगवलेला गोल आणि संगणकाद्वारे संगणकीकृत जो अँसर की मध्ये दिलेला गोल आहे जर तो वेगवेगळा रंगवलेला असेल तर तिथे तुम्हाला क्लेम करता येतो. इथे समजा इथे चार नंबर दिलेले, समजा इथे तीन नंबरला इथं जर विद्यार्थ्याने गोल केलेला असेल परंतु संगणकाद्वारे बनवलेल्या अँसर की मध्ये चार नंबरला गोल आहे, तुम्हाला या ठिकाणी जो विद्यार्थ्याच्या OMR शीट मध्ये जो असलेला सर्कल आहे त्यानुसार इथे जर नसेल तर तिथे तुम्ही क्लिक करू शकता आणि ते नंतर पुढे तुम्हाला सबमिट करायचं आहे. आता जे जे प्रश्न तुम्हाला चुकीचे वाटत असतील ते प्रश्न क्रमांक तुम्हाला लिहायचे आहेत. प्रश्न क्रमांक लिहा. त्यानंतर रेकॉर्डेड OMR शीट मध्ये जो आहे तो प्रेफरन्स आणि इथे जो आलेला आहे तो
ओके, त्या पद्धतीने किंवा तुम्हाला जो हवा आहे तुमच्या आन्सर की मध्ये जे दिलेलं आहे ती जी मिस्टेक आहे ती, किंवा तुम्ही आन्सर की मध्ये 3 नंबर दिला असेल तर तुम्हाला ते 3 नंबर असं लिहायचं आहे आणि हे एकाच पेज वरती लिहायचं आहे आणि त्या पेज ची तुम्हाला PDF बनवून तुम्हाला ठेवायची आहे की जेणेकरून तुम्हाला इथे डॉक्युमेंट ते अपलोड करता येतील. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पुढे खाली ऑप्शन येतोय क्लेम्ड आन्सर की लिस्ट अपलोड डॉक्युमेंट्स. तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करत असताना तुम्ही जे पेज वरती लिहून घेतलेले आहेत जे रॉन्ग आन्सर रॉन्ग कीज किंवा चुकीचे जे प्रश्न जे दिलेले होते ते तुम्हाला लिहून काढायचे पेज वरती की जेणेकरून ती PDF तुम्हाला इथे अपलोड करता येईल. आता याच्यामध्ये चूक काही नाहीये त्यामुळे मी हे अपलोड करून दाखवत नाहीये. पुढचा टप्पा बघूया आपण. बॅग घेतो मी. चॅलेंज आन्सर की. आता सैनी स्कूलने ज्या काही आन्सर की प्रोव्हाइड केलेल्या आहेत आपापल्या पोर्टलवर तुम्हाला पाहायला मिळतात, आपण ते ओपन करून घेऊया आधी. आता विद्यार्थ्याची आन्सर की आणि सैनी स्कूलने दिलेली ही करेक्ट आन्सर की याच्यावरती विद्यार्थ्यांचे मार्क डिपेंड आहेत. या अगोदर जर तुम्ही कुठली आन्सर की बघून जर मार्क चेक केले असतील तर ते ग्राह्य न धरता या ठिकाणी जे दिलेले आन्सर्स आहेत ते बरोबर आहेत, त्यानुसार विद्यार्थ्याचे मार्क ठरणार आहेत. परंतु जर सैनी स्कूल द्वारे जी आन्सर की जारी केलेली याच्यामध्ये जर चुका असतील, विद्यार्थ्याने परीक्षेमध्ये प्रश्न सोडवला तिथे 4 ऑप्शन दिलेला आहे किंवा 3 दिला असेल, 2 दिला असेल, 1 दिला असेल, त्याने 4 दिलेले आहे परंतु सैनी स्कूलच्या दिलेल्या ज्या आन्सर की मध्ये आहे ते 2 ऑप्शन दिलेला आहे, जर विद्यार्थ्याला वाटलं की हे उत्तर चुकीचं आहे, ऑप्शन क्रमांक 4 बरोबर आहे, तर यासाठी इथे विद्यार्थ्याला क्लेम करता येतो. जर त्याने ऑप्शन क्रमांक 4 बरोबर आहे, 4 इथं दिलेला आहे, त्याने 3 लिहिलेला आहे आणि ऑप्शन क्रमांक 2 बरोबर आहे, तर या ठिकाणी तो विद्यार्थी क्लेम करू शकत नाही. पुढे ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की तुमचा प्रश्न हा बरोबर आहे आणि तिथे तुम्ही क्लेम करू शकता पूर्ण सैनिक स्कूल ते चुकीच दिलेलं आहे, अशा वेळेस तो प्रश्न क्रमांक, त्यानंतर तो प्रश्न आणि त्याच्या खाली सोल्युशन, प्रश्न क्रमांक, त्याचा तो प्रश्न, त्याचं उत्तर, त्याचं सोल्युशन हे एका पेजवरती लिहून काढायचं आहे. जर तुमचे भरपूर क्वेश्चन्स असतील, 1 नंबरचा चुकलेला आहे, 2 नंबर चुकलेला आहे, समजा इथं 3 नंबरला इथं ऑप्शन मध्ये 4 दिलेले आहे, इथे 2 दिलेले आहे, तुम्ही घरी क्रॉस व्हेरीफाय केलं प्रश्न उत्तरे प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित काढले तिथे 4 ऑप्शन बरोबर येते, इथे मी 4 ला क्लिक करणार आहे. जर तुम्हाला जाणवलं की याच्यामधला एकही क्वेश्चन सॉरी याच्यातील एकही उत्तर जे आहे ते बरोबर नाही, त्यावेळेस तुम्ही नन ऑफ दिस हा ऑप्शन निवडू शकताय. आता हे कधी होणार आहे, जर तुम्ही 1 ला जरी बरोबर केला असेल, 2 ला, 3 ला, 4 ला, कुठलाही केलेला आहे, परंतु 4ही ऑप्शन जे आहेत ते हे चुकीचे असतील तर मात्र तुम्ही सर्वजण हा नन ऑफ दिस हा ऑप्शन निवडू शकताय. जर तसं नसेल तर तुमचा स्पेसिफिक जो क्वेश्चन जो दिले आन्सर तुम्ही जे दिलेले तुम्हाला ते निवडायचे. मी ते नन ऑफ दिस करतो, धरून चला की याच्यामध्ये एकही उत्तर नाहीये, सैनिक स्कूलने जारी केलेलं आहे ते आन्सर त्या प्रश्नपत्रिकेमध्ये एकही उत्तर नव्हतं, त्यामुळे तुम्हाला त्याचं उत्तर प्रॉपर लिहिता नाही आलं, तुम्ही त्यातलं कुठल्या तरी एकाला क्लिक केलेले. सेकंड क्वेश्चन असा असू शकतो की सैनिक स्कूलच्या म्हणजे तुम्ही सोडलेलं बरोबर आहे परंतु त्यांनी चुकीच दिलेले, मला सांगितलं तर रिपीट होतोय, ठीक आहे, अशा पद्धतीने समजा मी इथे क्लिक केलेलं आहे. आता मला पुढची प्रोसेस घ्यायची त्याचा पुरावा, प्रूफ, हा तुम्हाला इथं तुम्हाला फाईल ओपन करून दाखवतो म्हणजे तुम्हाला पाहता येईल. चॅलेंज या नावर मी हे चॅलेंज PDF ओपन करून दाखवतो, तुम्हाला पाहायला मिळेल काय पद्धतीने केलेलं आहे ते. ओपन करतोय.
ओपन झालेले ओपन झालेले। यामध्ये आता 6वीचा मराठीचा प्रश्न आहे, इथे प्रश्न क्रमांक टाकलेला आहे, तो प्रश्न लिहिलेला आहे आणि त्याचं एक कारण सकारण काय चूक आहे त्याच्यामध्ये इथे सविस्तर लिहिलेलं आहे। पुढे दुसरा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हा प्रश्न दिलेला आहे, उत्तर लिहिलेलं आहे आणि त्याला स्पष्टीकरण दिलेलं आहे। अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं जिथं तुम्हाला क्लेम करायचं आहे त्या प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला अशा पद्धतीने उत्तर पेज वरती लिहावं लागेल, त्याचा पुरावा निर्माण करावा लागेल की जेणेकरून तुम्ही ते नंतर सबमिट करू शकाल। इथे मी ओपन केलेले, आता इथं फाईल घेतलेली आहे त्याने, पुढे येतोय इथं कॅप्चर कोड दिलाय तो एंटर करायचा तुम्हाला, 5571375 सबमिट एंड रिव्ह्यू। डाटा सेव्ड सक्सेसफुली म्हणून इथे येते, ओके करा। पुढे मॉडिफाय क्लेम्स इथे तुम्हाला दिलेले आहेत इथे, त्यानंतर पुढे आहे फायनल। आता सपोर्टिंग डॉक्युमेंट्स तुम्ही इथे पाहू शकता, कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्ही इथे दिलेले आहेत, ते हे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले होते। फायनल सबमिशन तुम्हाला इथं पाहायचं आहे, फायनल सबमिट, ओके। त्यानंतर या ठिकाणी तुमचा जो क्लेम आहे तो सबमिट झालेला आहे। व्ह्यू चॅलेंज ऑन आन्सर की, आपण चॅलेंज आपण जे बघितले होते ते आलेले आहेत। इथे आपण बॅक घेऊया, इथं पे नाव येते ऑप्शन, तुम्हाला इथं पे करायचं आहे। आता पे करत असताना इथं तुम्ही दोन इथं जी जेवढी अमाऊंट येईल ही तुम्हाला इथं अमाऊंट पे करायची आहे, यासाठी SBI पे या ठिकाणी तुमचं विद्यार्थ्याचं नाव येईल, ऍप्लिकंट नंबर येईल, अमाऊंट येईल, पे नाव घ्यायचं आहे। त्यानंतर तुम्ही ज्या प्रकारे पेमेंट तुम्हाला करायचं आहे तो यातील ऑप्शन निवडा, UPI, बँक चार्जेस। बऱ्यापैकी सगळ्यांच्या मोबाईलमध्ये ही सुविधा अवेलेबल आहे। पुढे जर का QR कोड न करायचं असेल तर तुम्ही तुमचं फोन पे किंवा गुगल पे ओपन करू शकताय। इथं QR कोड तयार होतो, जनरेट होतोय, हा QR कोड तुमच्या फोन पे किंवा गुगल पे द्वारे तुम्हाला स्कॅन करायचा आहे। इथं आलेला आहे QR कोड, हा QR कोड तुम्ही स्कॅन करा आणि तुम्ही हे ट्रान्झॅक्शन करू शकता। एकदा हे सबमिट झालं की तुमचा जो क्लेम आहे तो पुढे जातो की त्याच्यावरती नंतर विचार विनिमय होऊन जर तुमचा क्लेम जर योग्य असेल तर तुम्हाला त्याचे मार्क्स मिळून जातात। धन्यवाद।